लग्न म्हणजे काय असतं? दोन मनांचे, भावनांचे, संस्कारांचे, आदर्शाचं मिलन असतं. लग्न म्हणजे काय असतं? दोन मनांचे, भावनांचे, संस्कारांचं, आदर्शाचं मिलन असतं. प्रेमाचं ते बंधन असतं, घराचं ते घरपण असतं. आणि त्या विधात्याने साकारलेलं एक गोड स्वप्न असतं, एक गोड स्वप्न असतं. आणि हे स्वप्न सजवण्यासाठी, ते साकारण्यासाठी आपण सर्वांनी येऊन या कार्यक्रमाची फक्त शोभाच वाढवली नाही, तर या विवाह सोहळ्यावरती एक आदर्श संस्कार केला आहे, जो या नवदाम्पत्यांच्या भावी जीवनात आपल्याला कायम आदर्शवत आशीर्वाद राहील. स्वागत स्वागत नव्हे हा तर आहे जिव्हाळा, स्वागत नव्हे हा तर आहे जिव्हाळा. पाहुण्यांच्या पदस्पर्शाने पावन झाला हा सोहळा, पावन झाला हा सोहळा. कांक्षणी मयुरी